हॅलो गाईज, वेलकम टू अवर चॅनल. तर चला आपण आपल्या डायरेक्ट पॉईंटवरती येऊ. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण प्रोडक्टिव्हिटी यावरती बोलणार आहोत. आपण आपली प्रोडक्टिव्हिटी कशी वाढवता येईल यावरती बोलणार आहोत. मला माहिती आहे की तुम्ही सध्या JEE असेल, नीट असेल किंवा MHT-CET असेल याचा दणकून अभ्यास करताय, पण तुम्ही जेवढा इनपुट देताय तेवढं तुम्हाला आउटपुट भेटत नाही आहे. बहुतांश मुलांना जेवढं इनपुट देता तेवढं आउटपुट भेटत नाही आहे. तर मी काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये टिप्स देईन जेणेकरून तुमची प्रोडक्टिव्हिटी नक्कीच वाढेल. तर चला आपण ते पॉईंट्स बघूया की जेणेकरून तुमची इफिशियन्सी किंवा प्रोडक्टिव्हिटी वाढेल. तर बघा, पहिला पॉईंट म्हणजे एक्सरसाइज. तुम्ही रोज एक्सरसाइज करा. मला माहिती आहे की तुम्ही रोज 10-10 तास 8-8 तास अभ्यास करताय. ठीक आहे, तुम्ही अभ्यास करताय, पण तुम्ही व्यायाम देखील करायला हवा. तुम्ही सकाळी संध्याकाळी किमान 2दा 20-1 मिनिटं तरी व्यायाम करा. त्यामुळे तुमची प्रोडक्टिव्हिटी नक्कीच वाढेल, गॅरंटीड वाढेल. आपली ह्युमन बॉडी एका ठिकाणी बसून काम करण्यासाठी अजिबात बनली नाही आहे. आपल्या बॉडीला मूवमेंट लागते. एक्सरसाइजच्या मागचा बेसिक फंडा हाच आहे की एक्सरसाइजमुळे आपल्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन खूप चांगले होते. यामुळेच आपल्या ब्रेनला ऑक्सिजनचा सप्लाय खूप चांगल्या पद्धतीने होतो. यामुळेच आपल्या ब्रेनची इफिशियन्सी नक्कीच वाढते. तर एक्सरसाइज म्हणून तुम्ही काय करू शकता, काही करा. तुम्ही उड्या मारा, पळा, थोडाफार सूर्यनमस्कार करा. बेस्ट वे म्हणजे सूर्यनमस्कार करा आणि वाटल्यास थोडेफार पुशअप्स करा. काही करा, एकदम सिंपल असा व्यायाम करा. थोडंफार पळा, चाला, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन तुमच्या बॉडीमध्ये खूप चांगलं होईल. आणि मला देखील व्यायामाचा खूप फायदा झाला. माझ्या वेळेस काय झालं, तो जेव्हा लॉकडाऊन होता तेव्हा मला पण थोडं कंटाळवाणं झालं, तेवढा आउटपुट भेटत नव्हता. मला व्यायाम करायच्या आधी मार्क्स 200 आउट ऑफ 145च्या रेंजमध्ये मार्क्स पडायचे. पण जेव्हा मी व्यायाम सुरू केला, थोडंफार सकाळ संध्याकाळ थोडाफार व्यायाम करायला लागलो, तेव्हापासून मला माझ्या सीटच्या मॉक टेस्टमध्ये स्कोर 150+ होऊ लागला, 150 क्रॉस होऊ लागला. एवढं सांगतो, तुम्ही पण ट्राय करा. थोडंफार व्यायाम नक्कीच करा विद्यार्थी मित्रांनो. रोज दिवसात सकाळ संध्याकाळी थोडाफार 20-1 मिनिटं तर व्यायाम नक्कीच करा. आपल्या बॉडीला त्याची गरज आहे. विद्यार्थी मित्रांनो, दुसरा पॉईंट म्हणजे डाएट. डाएट म्हणजे काय, आपला आहार. तुम्ही चांगला आहार घ्या. मी काय म्हणतोय, जंक फूड असेल किंवा काही बाहेरचं असेल तसलं खाणं टाळा. ते खाल्ल्यामुळे काय होते, जर तुम्ही जंक फूड खाल्लं तर ते पचवायला आपल्या बॉडीला खूप एनर्जी द्यावी लागते. त्यामुळे तुम्हाला आळस येतो. आळस आल्यावर मग तुमची प्रोडक्टिव्हिटी मग खाली जाणारच. त्यामुळेच तुमची प्रोडक्टिव्हिटी कमी होणारच ना. त्यामुळे चांगला डाएट घ्या, फळं खावा, चांगला आहार घ्या. असं काही खाऊ नका की जेणेकरून तुम्हाला आळस येईल, जेणेकरून तुम्हाला थोडंफार अस्वस्थ होईल. असल्या गोष्टी खाणं टाळाच. जेव्हा तुमचे पेपर होतील त्यानंतर तुम्ही मनसोक्त खाऊ शकता. तर तिसरा पॉईंट म्हणजे तुमचं शेड्यूल डायरीमध्ये लिहिणं. म्हणजे तुमची एक डायरी असायला हवी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला एक वही किंवा डायरी घालायची आणि झोपायच्या आधी तुम्ही उद्या जे काही करणार आहात, तुमचं जे काही रुटीन आहे, जे काही रुटीन आहे, जे काही तुमचे टाईम स्लॉट्स आहेत, की या वेळेमध्ये मी हा विषय घेणार आहे, हा टॉपिक करणार आहे, या वेळेमध्ये मी न्यूमेरिकल सॉल्व करणार आहे, तर मी थेअरीचं बघणार आहे, असं जे काही तुमचं रुटीन आहे ते सगळं रुटीन त्या डायरीमध्ये तुम्ही लिहिणार आहात. याचा फायदा हाच की तुमचं एक्झिक्युशन खूप चांगलं होईल. तुमच्या ब्रेनला कळेल की बाबा उद्या मी या गोष्टी करणार आहात, त्यासाठी तयार राहा, जेणेकरून तुमचा प्रोडक्टिव्हिटी नक्कीच वाढणार आहे. पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे झोप. तुमच्या बॉडीला प्रॉपर झोप द्या रे. तुम्ही माहिती आहे खूप चांगला अभ्यास करताय, 10-12 तास अभ्यास करताय, पण झोप तुम्ही फक्त 5 तास घेताय, 5.5 तास घेताय झोप. तर तसं नाही, तुमच्या बॉडीला झोप लागते. आणि जर तुम्हाला चांगली इफिशियन्सी किंवा प्रोडक्टिव्हिटी हवी असेल तर तुमच्या बॉडीला प्रॉपर झोप द्यायलाच हवी. तुम्ही किमान कंटिन्युअसमध्ये 7 तास तरी तुम्ही झोपायला हवीच, काही झालं तरी. मग तुमच्या बॉडीला प्रॉपर झोप द्या. तुम्ही नुसता अभ्यास करताय तर तुमची नक्की एका टाईम नंतर तुम्ही एकदम एक्झॉस्ट होऊन जाल. त्यामुळे तुमच्या बॉडीला झोप द्या. तर नेक्स्ट पॉईंट म्हणजे रोज फॉर्म्युलेज म्हणणे. रोज सब्जेक्ट वाईज म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स या विषयांचे रोज फॉर्म्युले म्हणा. म्हणजे तुमचा रोजचा डेलीचा जो रुटीन असेल, जे रोजचं शेड्यूल असेल, त्यापासून थोडासा एक्स्ट्रा वेळ द्या आणि रोज फॉर्म्युलेज आणि लॉज थोडेफार म्हणून काढा, जेणेकरून तुमचा प्रत्येक टॉपिकशी टच राहील. रोज फॉर्म्युले देखील म्हटले ना तरी आपल्याला खूप कॉन्फिडन्स येतो आणि सगळं पुस्तक चाललं पण जातं. त्यामुळे रोज फॉर्म्युले म्हणा. नेक्स्ट पण हाच की जर समजा तुम्ही अभ्यास करताय आणि थोडंफार मध्ये ब्रेक घेताय तर त्यावेळेमध्ये तुम्ही थोडंफार इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकू शकता. तुम्हाला पण तुमच्या मनाला पण यामुळे खूप बरं वाटेल. तुम्ही एकदम रिलॅक्सिंग फील कराल. हो, तर हेच की तुम्ही अधूनमधून ब्रेक्समध्ये थोडंफार इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकू शकता, तुमचं आवडतं म्युझिक ऐकू शकता, जेणेकरून तुम्ही एनर्जेटिक पण फील कराल. आणि शेवटचं पॉईंट म्हणजे स्ट्रेस फ्री, टेन्शन फ्री राहावा. जर बघा, तुम्ही टेन्शन घेऊन अभ्यास करत असाल किंवा टेन्शन किंवा स्ट्रेस घेऊन पेपर लिहित असाल तर तुम्हाला पण माहिती आहे की जेवढं तुम्ही अपेक्षा करताय किंवा जेवढं तुम्हाला आउटपुट अपेक्षित आहे तेवढं तुम्हाला नाही ना मिळणार ना. कारण की जेव्हा तुम्ही स्ट्रेस घेता तेव्हा
आपला ब्रेन पण थोडा कन्फ्यूज होतो, ब्रेनला प्रॉपर ऑक्सिजन सप्लाय भेटत नाही. आणि कसं आहे बघा, आता तुम्ही म्हणाल की कसं घालू टेन्शन येतंच की पेपर देताना टेन्शन येतं, थोडंफार स्ट्रेस येतो. तर बघा असं टेन्शन काय येतं, कारण की तुम्ही स्वतःकडून जरा जास्तच अपेक्षा ठेवता. तुम्ही खूप चांगले मार्क्स डिझर्व करता, यस तुम्ही खूप कष्ट पण करताय, पण जास्त पण अपेक्षा ठेवू नका, जेणेकरून कसं एक्स्ट्रा बर्डन तुमच्यावरच येतं. त्यामुळे म्हणतोय त्यामुळे जास्त अपेक्षा ठेवू नका आणि अभ्यास करत राहा. टेन्शनमुळे तुमचंच नुकसान होतंय. याचं उदाहरण मी माझं स्वतःच देऊ शकतो. तर तुम्हाला माहितीच आहे की नीटचे जे विद्यार्थी असतात ते JEEचे पण पेपर देतात, राईट. ज्यांचे दोन्ही ग्रुप असतात ते दोन्ही पण पेपर देतात. तर असंच जेव्हा जानेवारीचा पहिला अटेम्प्ट होता तेव्हा मी खूप जास्त टेन्शन घेतलेलं, जास्त बर्डन होतो. मी जरा जास्तच अपेक्षा ठेवल्या माझ्यापासून, जरा थोडा स्ट्रेसमध्येच होतो आणि पेपर दिलता. आणि अजून एक माझा मित्र होता, तो नीटची तयारी करत होता आणि सहज द्यायचा म्हणून त्याने JEEचा पेपर दिला. परत आमचे निकाल आले तर त्याला 93 पर्सेंटेज होते JEEमध्ये आणि मला फक्त 66 पर्सेंटेज होते. बघा म्हणजे तो एकदम टेन्शन फ्री होता. त्याला माहिती होतं की आपण JEE द्यायचं म्हणून देतोय, प्रॅक्टिस म्हणून देतोय, असं स्वतःची टेस्ट म्हणून देतोय, म्हणून तो एकदम रिलॅक्स होऊन तो पेपर देत होता. पण बघा आउटपुटमध्ये किती फरक येतोय. तो एकदम रिलॅक्स होऊन टेन्शन न घेता, म्हणून त्याला किती चांगले मार्क्स आले आणि टेन्शन घेतल्यामुळे मला किती कमी आले. म्हणून म्हणतोय जास्त स्ट्रेस घेऊ नका. आय होप की या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि मी जे काही तुम्हाला टिप्स सांगितले तुम्ही ते फॉलो कराल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल, आवडला असेल, तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच तुमच्या मित्रांबरोबर शेअर करू शकता. बाय.